बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशा शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. गेल्या 2 दिवसांपासून उभ्या हिंदुस्थानामध्ये एक बातमी चांगलीच गाजते. माननीय सुप्रीम कोर्टाने ज्या प्रकारे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आणि स्टेट बँक ऑफ इंडियाला धारेवर धरलंय ना, आजतागायत उभ्या हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारे कोणाला लाथाडलं नसेल. सगळ्यात जास्त मरण त्या स्टेट बँक ऑफ इंडियाचं झालेलं आहे, मला विचारच म्हणावं लागेल. आणि दुसरं मरण हरीश साळवेंचं झालंय, जे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीने ही केस लढत आहेत. आता झालंय कसं पहा. हा इलेक्ट्रॉल बॉन्डचा काय झांगडगुत्ता आहे तुमच्या सर्वांसमोर घेऊन येतोय, पुन्हा घेऊन येतोय. या अगोदरही मी हा व्हिडिओ केलेला आहे, पण लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या फक्त 288 विधानसभा असतील, 48 लोकसभेच्या जागा असतील, एवढंच आपलं लक्ष नसायला हवं. आपण विचार कराल महाराष्ट्राच्या बाहेरच्या बातम्यांकडे नंतर पाहू, पण याचा महाराष्ट्राशी संबंध आहे. कारण इलेक्ट्रॉल बॉन्ड्स हा पैशाशी निगडित विषय आहे, पैशाशी. आणि जिथे पैसा येतो तिथे इलेक्शन्स मध्ये काय फेराफाऱ्या होतात तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे हा विषय फार महत्वाचा आहे. 16,000 कोटी ही थोडी थोडकी रक्कम नाही, 16,000 कोटींचा हा विषय आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने या सगळ्या प्रकरणांवर जो काही चाप आणलाय ना, तो खरंच त्याची प्रशंसा करावी लागेल. आणि ज्या प्रकारे फॉलोअप स्वतः सुप्रीम कोर्ट घेत आहे त्याची देखील प्रशंसा करावी लागेल. आता हा इलेक्ट्रॉल बॉन्ड्स हा प्रकार जो काय आहे तुमच्या सर्वांसमोर घेऊन येतो. 2018-19 पर्यंत थेट देणग्या दिल्या जात होत्या, कॅश मध्ये तुम्ही बँक ट्रान्सफर करू शकत होता, वेगवेगळ्या माध्यमातून दिल्या जात होत्या. नंतर स्वतः मोदी सरकारने एक पिल्लू जन्माला घातलं इलेक्ट्रॉल बॉन्ड्स नावाचं. कारण सगळं सफेद असलं पाहिजे, पण ते सफेद वरवर सफेद असतं, खालून सगळं काळं असतं. आणि स्वतःचे फायदे कसे करून घेतले जातात ते पहा. एक बॉन्ड असतो, एक कागदी पेपर, रोखे म्हणू शकतो आपण त्याला. तुम्ही कशी फिक्स डिपॉझिट खोलता तशी फिक्स डिपॉझिट समजा, तसं एक सर्टिफिकेट असतं, एक प्रमाणपत्र. ते असतं 1,000 रुपयांचं, 10,000 रुपयांचं, 1,00,000 रुपयांचं, 10 लाख रुपयांचं आणि 1 कोटी रुपयांचं. अशा 5 डिनॉमिनेशन मध्ये हे उपलब्ध असतात. आता तुमची पत जेवढी असेल त्याप्रमाणे ज्याला कुणाला इच्छा आहे एखाद्या राजकीय पक्षाला देणगी द्यायची, तो स्टेट बँक ऑफ इंडियाच्या काही विशिष्ट शाखांमध्ये जाणार. समजा माझी पत आहे 1,000 रुपयाचं विकत घेण्याची, मी 1,000 रुपये त्यांना देणार. त्यासाठी माझं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असणं गरजेचं आहे, त्या खात्याची केवायसी झालेली असणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक वेळी ज्यावेळेस मी बॉन्ड घेणार त्यावेळेस माझी तिथे केवायसी अपडेटेड असली पाहिजे. ह्या अशा काही अटी आहेत. आता ज्यावेळेस मी 1,000 रुपये देणार, मला तो 1,000 रुपयांचा एक कागद मिळणार, ते एक सर्टिफिकेट मिळणार. तो कागद म्हणजे 1,000 रुपयांची किंमत. आता ती 1,000 रुपयांची किंमत घेऊन मी त्या वैयक्तिक पक्षाच्या कार्यालयामध्ये जाणार आणि त्या जो कुठला पक्ष ज्याला कुणाला मला देणगी द्यायची मी त्यांच्या हातात ते सोपवणार. पुढे कसं होणार, 30 दिवसांच्या आतमध्ये तो राजकीय पक्ष तो कागद घेऊन पुन्हा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये येणार आणि त्याची कॅश करवून घेणार. म्हणजे याचा अर्थ असा होता, याच्या मागचा उद्देश असं होतं की ह्या सगळ्यांचा कुठेतरी एक रेकॉर्ड राहावा. पण ह्याच्यामध्ये लूप होल्स कसे टाकले पहा. जो पैसे देतोय, जो विकत घेतोय, म्हणजे त्याचं नाव कुठेही बाहेर आलं नाही पाहिजे, ती प्रायव्हसी जपली गेली पाहिजे. पहा बरं हे नियम काय आहेत. म्हणजे देणाऱ्याने करोडोंचे घ्यायचे आणि देऊन टाकायचे. स्टेट बँक ऑफ इंडिया काय करणार, फक्त नावं लिहून घेणार आणि पैसे ते देऊ करणार, ते बॉन्ड्स इश्यू करणार. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेही लिमिट नाही. याच्या अगोदर जवळपास मला वाटतं एक 50,000 रुपयांपर्यंत जर तुम्ही देताय तर तुम्हाला कुठल्याही केवायसीची गरज नव्हती. पण 50,000च्या पुढची जर देणगी असेल तर तुम्हाला तुमच्या पॅन कार्ड सकट सगळं कंपल्सरी होतं. आता काय झालंय पहा. जवळपास जेव्हा सुप्रीम कोर्टाने ही मागणी केली त्या माहितीची, जवळपास अशी बातमी बाहेर आली की 16,000 कोटींचे गेल्या 4 वर्षामध्ये बॉन्ड इश्यू झालेत. बरं, 16,000 कोटींपैकी वरवर ज्यावेळेस विचारलं गेलं, वरकरणी म्हणजे कच्च्या माहितीमध्ये हे समोर आलं, 16,000 कोटींपैकी जवळपास 8,000 कोटी एकट्या भारतीय जनता पक्षाने कॅश करून घेतलेले आहेत. म्हणजे 8,000 कोटींचे बॉन्ड्स फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात गेलेले आहेत. आता सुप्रीम कोर्ट इथे जागृत झालं. त्यांनी काय विचारलं की आता हे 8,000 कोटी तुम्हाला ज्यांनी कोणी विकत घेतले स्टेट बँक ऑफ इंडिया मधून त्यांची नावं आमच्या समोर येऊ द्या. कारण राजकीय भ्रष्टाचार हा सगळ्या भ्रष्टाचारांचा उगमस्थान असतो. आता बघा काय होईल. या 8,000 कोटींमध्ये जे कोणी बडे उद्योगपती असतील, मोठे मोठे टगे असतात ना, छोटे सोडून द्या हो. मी 2 कोटी 3 कोटी छोटे सोडून द्या. ज्यांनी 500 कोटी 600 कोटी अशा प्रकारची मदत देऊ केली असेल ना, त्यांना सरकारकडनं नेमका काय काय लाभ झालाय हे क्रॉस व्हेरीफाय पण करायची गरज आहे. कारण तुम्ही अशा प्रकारे देणगी देऊन आपल्या मागण्या जर मान्य करून घेणार असतील तर ही एक प्रकारची सरकारला दिलेली व्हाईट मध्ये लाच आहे. व्हाईट मध्ये हा त्याच्या मागचा मूळ उद्देश आहे. आता झालंय कसं बघा.
जशी माननीय कोर्टाने त्यांना ही अट घातली की पुढच्या 21 दिवसामध्ये 3 आठवड्यांची मुदत दिली, जिथे स्टेट बँक ऑफ इंडियाचे बडे अधिकारी म्हणत होते आम्हाला 136 दिवस हवेत. 136 म्हणजे जवळपास बघा ना 5-6 महिन्यांच्या वरचा काळ हा कशासाठी हवाय तुम्हाला. पण माननीय सुप्रीम कोर्ट म्हणलं तुम्हाला आम्ही 21 दिवसांच्या वर 3 आठवड्यांच्या वर मुदत देणार नाही. आता माननीय सुप्रीम कोर्टाला कशा प्रकारे ह्यांनी ग्रँटेड धरलं याची तुम्हाला बातमी देतो. ज्यावेळेस आज म्हणजे कालचा दिवस, आज तर 12 तारीख, काल ज्यावेळेस 11 तारखेला 11 मार्चला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा सुनावणी पार पडली 5 जजेसच्या बेंच पुढे, त्यावेळेस या स्टेट बँक ऑफ इंडियाची बाजू घेऊन पुढे आले हरीश साळवे. आणि हरीश साळवे चक्क म्हणतायत आम्हाला मुदत वाढवून द्या. कशासाठी तर जे बॉन्ड्स खरेदी केले आहेत त्याच्यावर आम्ही फक्त नंबर कोडिंग केलेली आहे, त्यांचे केवायसी एका ब्रँच मध्ये आहे, ती नंबर कोडिंगची ती माहिती एका ब्रँच मध्ये आहे आणि ही सारी वेगवेगळी माहिती आम्ही मुंबई ब्रँचला पाठवली आहे. म्हणजे 2 ते 3 ठिकाणांची त्यांनी नावं घेतली. इकडे एक माहिती, इकडे बॉन्ड्सची माहिती, इकडे त्यांच्या केवायसी डॉक्युमेंट्सची माहिती आणि किती रक्कम आहे काय आहे त्याची माहिती तिसऱ्या ठिकाणी. बरं, ह्याचं कारण विचारलं तर म्हणतायत आम्हाला प्रायव्हसी पाळायला सांगितली होती, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी केलं नाही. स्टाफकडनंही कदाचित ही माहिती वेगळ्या ठिकाणी उघड झाली होऊ शकली असती. मला नवल वाटतं हे खरं तर स्टेट बँक ऑफ इंडियाचं नाव खराब करण्याचा प्रयत्न झालेला आहे. स्पष्ट आरोप आहे माझा. आधीही स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये गेल्यानंतर कुणाला कसे अनुभव येतात, कुणाला कसे अनुभव येतात तुम्हाला चांगलंच माहिती आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अनुभवांचा आपण इथे बोलूयाच नको, कारण त्याचे खूप अनुभव तुम्ही मला कमेंट्स मध्ये देखील लिहून सांगू शकता. लिहा जरा कमेंट्स मध्ये लिहा तुम्हाला काय काय अनुभव आले असतील तर. असो, तो विषय नाही. पण ज्या वेळेस त्यांनी अशा प्रकारचा बहाणा दिला, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही अशा सर्वोच्च सभागृहात आहात, सभागृहात म्हणण्यापेक्षा सर्वोच्च न्यायालयाच्या अशा क्षेत्रामध्ये आहात जिथे तुम्हाला एक एक शब्द जबाबदारीने बोलायचा आहे. तुम्हाला त्या माहित्या घेण्यासाठी सगळं काही संगणकीकृत असतं. एका क्लिकवर साऱ्या माहित्या जमा होत असतात. तुम्ही एक रॉ डेटा, एक कच्ची माहिती देखील सादर करू शकत नाही आहात. तुम्ही 21 दिवसात नेमकं केलं काय हे जरा सांगा. 21 दिवसात तुमच्याकडनं 1, 2, 3, 4, 5, 6 अशा 6 स्टेप्स फॉलो झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाचा आदेश, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आल्यानंतर देखील जर स्टेट बँक ऑफ इंडिया सारखी देशातली अग्रगण्य बँक जर अशा प्रकारची अवहेलना करत असेल तर मग काय अपेक्षा ठेवायची तुमच्या सर्वांकडनं. सुप्रीम कोर्ट आज म्हणजे कालच्या 11 मार्चच्या वेळेस तुम्ही पाहायला हवं होतं. मी तुम्हाला त्याचा काही एक भाग दाखवेल देखील. कशा प्रकारे जस्टिस चंद्रचूड साहेब त्यांना धारेवर धरत होते आणि त्यांच्याशी आर्ग्युमेंट करताना, मुद्द्यांवर आर्ग्युमेंट करताना वकिलांची बोबडी वळली होती. वकील म्हणत होते जर एखादा ज्याने इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केलाय एखाद्याचं नाव चुकून दुसऱ्याच्या नावावर जर पडलं तर तो आम्हाला कोर्टामध्ये उभा करेल, त्याच्यामुळे आम्हाला जरा वेळ लागेल ह्या सगळ्या गोष्टी करायला. हे म्हणतायत तुम्ही नक्की करताय काय. ही सगळी बालिश विधानं आहेत की एखाद्याच्या नावाचं दुसऱ्याच्या नावावर ते बॉन्ड जाऊ शकतं, चुकून माकून एखादी चुकभूल होऊ शकते, एखादा आम्हाला कोर्टात खेचू शकतो. अरे तुम्ही सर्वोच्च त्या कोर्टामध्ये उभे आहात ऑलरेडी. हे अशा प्रकारची विधानं, बालिश विधानं मला वकील हरीश साळवेंच्या तोंडात ज्यावेळेस आली त्यावेळेस मी समजलं त्यांची मजबुरी किती पराकोटीची असणार आहे. आता तुम्ही विचार करा, एका रात्रीत ज्यावेळेस नोटबंदीचा आदेश निघतो, एका रात्रीमध्ये सगळ्या बँकांना तो लागू होतो. एकाही बँकेने मुदतवाढ मागितली नाही की मला 2 दिवसांची मुदतवाढ द्या, माझ्याकडे एवढा स्टॉक नाही, माझ्याकडे तेवढा स्टॉक नाही. आम्ही जनतेने तो सहन केला ना. तुमच्याकडे काय कॅश नाही, तुमच्याकडे हे नाही, तुमच्याकडे ते नाही, तुमच्याकडे एटीएम नाही, त्या 2000च्या नोटा याला मशीन नाही, आम्ही केला सहन. मग 21 दिवसांची मुदत दिल्यानंतर देखील जर स्टेट बँक ऑफ इंडिया फक्त हे कारण देण्यासाठी पुढे आली, बरं एकही स्टेप फॉलो केलेली नाही. आज सुप्रीम कोर्टाने म्हणजे 11 मार्च रोजी त्यांना सांगितलं 136 दिवस सोडा, 21 दिवस दिले, आता 21 दिवसही सोडा. 12 मार्च म्हणजे 1 दिवस फक्त वाढवला. 12 मार्चचा संध्याकाळ, जास्तीत जास्त संध्याकाळपर्यंत जर माझ्या पुढे रिपोर्ट आला नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट तुमच्यावर लागू करेन. आज मी लागू करत नाहीये, पण उद्या 12 मार्च कंटेम्प्ट ऑफ कोर्ट तुमच्याविषयी लागू केला जाईल. कारवाईला सामोरे जायची तयारी ठेवा. हे अशा प्रकारचं वातावरण ज्यावेळेस देशामध्ये असतं ना त्यावेळेस कुठेतरी मनाला हायसं वाटतं की होय, कुठेतरी अजूनही ती लोकशाही जिवंत आहे. ही लोकशाहीला जिवंत ठेवणाऱ्या काही संस्था अजून तरी जिवंत आहेत. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं काय चाललंय पहा ना. त्या आयुक्ताने राजीनामा सादर केला. ज्यावेळेस हा सारा डेटा
स्टेट बँक ऑफ इंडियाकडनं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे जाणार होता, त्याच्या आधीच आयुक्तांचा राजीनामा. म्हणजे ही किती सोची समजी साजिश आहे. हे सगळे ते अरुण गोयल मला वाटतं या अगोदरचे, त्यांना किती घाईघाईमध्ये त्यांना आयुक्त करण्यात आलं होतं. अचानक त्यांचा राजीनामा सादर होतो, अचानक तो राजीनामा मंजूर देखील केला जातो. म्हणजे त्यांची नियुक्ती देखील आणि त्यांचा राजीनामा देखील, हे काही कोडं मला कळलं नाही. या सगळ्यांचा एकमेकांशी आतून संबंध आहे. जे म्हणतात 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, काँग्रेसच्या कामकाजाचा हिशोब मागणारे 21 दिवसात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या फक्त 16,000 कोटींच्या नावांचा हिशोब देऊ शकले नाहीत. ही दयनीय अवस्था आहे तुमची. तुम्ही काय 70 वर्षाच्या काँग्रेसचा हिशोब मागताय? अतिशय या देशाची अवस्था अतिशय दयनीय होणार आहे जर हे असंच कायम राहिलं भविष्यामध्ये. आपण सारे कुठल्या दिशेला चाललो आहोत? आता हे सगळं लपवण्यासाठी काय आणलं? सीएए. बरं, ह्या सीएए मध्ये काय नवीन आहे? तेच आहे जे म्हणजे मुस्लिम व्यतिरिक्त जे कोणी परदेशात असतील, ज्यांच्यावर अत्याचार होत असेल त्यांना भारतीय नागरिकत्व. अरे कागदपत्र सादर करा, नागरिकत्व घ्या. ह्याच्यासाठी एवढं तामझाम गाजावाजा करण्याची काय गरज आहे? आम्हाला 400 पार कशासाठी जायचं? हे आयुक्त वगैरे कशासाठी चेंज केले जातात? कारण 400 पार करायचे असं एक असुरी, एक राक्षसी बहुमत प्राप्त करायचं आणि देशाचं संविधानच बदलून टाकायचं, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिला घाला घातला जाणार तो निवडणुकांवर. निवडणुका संपल्या. 2024 शेवटची निवडणूक. 400 पार याच्यासाठी पाहिजेत. जर संविधानातली कलमच बदलली गेली, काय करणार सुप्रीम कोर्ट? असे हात बांधले जातील सुप्रीम कोर्टाचे, तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही अजूनही ते एबीपीचं ते टॅगलाईन अतिशय योग्य आहे, उघडा डोळे आणि बघा नीट काय चाललंय ते बघा. गाफील राहू नका, कुणीही गाफील राहू नका. इतकंच तुर्तास तुमच्या सर्वांकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो, तुम्हाला सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो. एक छोटीशी क्लिप दाखवते, तेवढी ती पहा. सुप्रीम कोर्टामध्ये कशा प्रकारे ह्यांना लाथाडण्यात आलेलं आहे. इंग्लिशमध्ये क्लिप आहे, पण तुम्हाला बऱ्यापैकी ती सगळ्यांना समजेल देखील. कारण काही वेळेस बोल महत्वाचे नसतात, त्यांच्या डोळ्यातल्या भावना, जजच्या डोळ्यातल्या भावना आणि घाबरलेली ती बोबडी वळलेली नजर खालच्या वकिलांची, ही जरा पहा, तुम्हाला कळेल मला काय सांगायचंय. जय महाराष्ट्र. Issues indicate that for every purchase you have to have a separate KYC. Yes, we have that. We have that. Therefore, it's very clear that every time somebody made a purchase, a KYC was mandated. That one set of documents, namely the electoral bond application form, KYC documents, citizenship documents, and pay-in slips. Manoj, there's no issue. We have the details. For one Please don't particular- misunderstand me. Therefore, you have the details. No, I have the details. I'm sorry. I'm not saying it's not there. One minute, Mrs. Salve. Now, paragraph 10, you specifically say that all the purchases details have been kept in a sealed cover. Yes. In the main branch of the applicant bank. Correct, Manoj. Just have to simply open up the sealed cover and Manoj- collate the names and give the details. Manoj, As far what as is... paragraph 11 is concerned, then you're saying that the Dhoni's details are being kept in a sealed cover, envelope in a sealed cover. Open up the sealed cover and give the details. In fact, Tell Manoj where the only bit of information... if I'm not mistaken, the EC was asked to file an affidavit, which you in a sealed affidavit or details in a sealed envelope, which we have not opened. With regard to the donor details and other details during the course of hearing, which they may have filed. Manoj, my problem is this, Manoj. With respect, in fact, just responding to what my lord has said, I have full details of who purchased the bond, but that's put in one silo of information. I have full details of where the money came from, which is in a second silo. And I have a complete detail of which political party tendered how many bonds and who has been paid how much. That's a easy ask. That can be given straight away. The problem is, Manoj, I have to now put the name of the purchaser, which is in the first sealed packet, and these are all physically kept. They were not put into the banking system. And each form will have to be taken out, the name checked, that name now correlated to the payment detail, and the payment detail correlated to the bond, and finally that's where the bond number gets generated, and then we can connect as to which political party who has given that money. Okay, that's not been asked, Mr. Sarve. But Manoj, I have to give direction to correlate it with the purchaser and the political party. Manoj, para 76 does suggest that. Would your lordship just see it for a moment, if you lordship? Don't go by what is suggested. Whatever you wanted to speak, we have spoken in black and white.
No, no, in that, my lord, your lordships, please see that sentence. I'm not, my lord, we have no desire at all to try and expand our own job, my lord. Please see page 76. This by itself is creating difficulties. My lord, your lordship say the detail shall include date of purchase of a bond, no problem. But the moment I have to give the detail of the name with the bond number, that is taking time because we had deliberately put these in two silos. If your lordships want only the details of who purchased the bonds, we can give that straight away. Mr. Sarve, our judgment is dated 15th of February 2024. Yes, ma'am. We are now on the 11th of March. Yes, ma'am. In the last 26 days, what extent of matching has been done by you? What steps have you taken in the last 26 days? The application is absolutely silent on that. We can put a detailed affidavit on that, my lord, because I know It should have been disclosed in the affidavit. I agree, madam. I agree. State Bank of India, which is coming to us, we expect that there should be a degree of candor on the part of the State Bank of India. That this is what the work which we have done. The work is at this stage. We need an extension of time to carry out the balance of the exercise which remains. But we have sought to explain the problem and the work is going on. Because, my lord, each form, it'll have to be form by form. What is going on? To what extent you have reached? My lord, work is going on form by form. They will, if your lordship's want, I can give the exact detail of how many we have covered and how many more we can cover. But they did a rough calculation, my lord, it will take about 3 months more. Because I'll tell you, my lord, my other concern. I have another big concern, my lord. I cannot make a mistake in this. I'll get sued by the donor. I'll get sued by people because I cannot by mistake say A got it when B had it. Highest court of this country. So where is the question of you being sued? I'm sorry, my lord. Whatever you are doing under the directions of the highest court of. No, my lord. If I make a mistake, if I say Mr. X got it instead of Mr. Y got it in a hurry to give the numbers, I could create havoc there, my lord, because ultimately. As we take it, Mr. Salvi, you are accepting that there's no difficulty in giving names of the donors who purchased the bonds and the amount they purchased the bonds. You have got no difficulty in giving details of the political parties who have purchased the particular bonds. The only difficulty is matching the purchased bond with that. But 26 days, you must have carried out at least some, say, 10,000 bonds you have been able to collate, 5,000 bonds you have been able to collate. Quite frankly, what I saw, they were struggling with it. They were making charts which we saw were not matching. I'll tell you what has happened. No, I'll tell you candidly what has happened. If I'm not mistaken, it was pointed out to us that the bonds had some number which under some instrument they were able to. Yes. But that number. That's all has to be done.